शिराळा तालुक्यातील कोकरूड येथील मारुती मंदिरात वीणावादन व अखंड हरिनाम ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला 200 वर्षाची परंपरा आहे. यानिमित्त सारा गाव एकत्र असतो. 200 वर्षापासून वीणावादन सुरू आहे. दरम्यान मध्यंतरी काही काळ वीणावादन बंद करण्यात आले होते, पण त्या कालावधीत मंदिरात वीणा वाजल्याचा आवाज येत होता. यामुळे पुन्हा ग्रामस्थांनी वीणावादन व अखंड हरिनाम सोहळा सुरू केला आहे असे सांगण्यात येत आहे. श्रावण महिन्यातील शेवटच्या आठवड्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सोहळ्याला सुरुवात होते. काकड आरती, हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन, कीर्तन असे दैनंदिन कार्यक्रम होते. 7 दिवस चाललेल्या या सोहळ्याची सांगता दिंडी काढून करण्यात आली. यानिमित्त संपूर्ण गावातून सर्वच मार्गावरून दिंडी जाते, घरोघरी पूजन केले. यामध्ये आबालवृद्ध, ग्रामस्थ, परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर दहीहंडी फोडण्यात आली. अशोक देशमुख महाराज, दिनकर पाटील, आनंद कार्ड, सिद्धेश्वर महाराज, शिवाजी महाराज, हनुमंत परीट यांची प्रवचने झाली. महादेव जडगे, भगवान वकुलकर, सुनील पाटील व ग्रामस्थ यांनी संयोजन केले. सोहळ्यानिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कोकरगाव शिराळा तालुक्यामध्ये आहे. या कोकरगावची एक परंपरा 200 वर्षापासून विनापारायणाची आहे. या ठिकाणी विनापारायण हा 7 दिवसाचा सप्ताह कृष्णाष्टमीला उभा राहतो आणि 7 दिवसांचा सोहळा होतो. या कालावधीमध्ये गेले 50 ते 60 वर्षाचं ज्ञानेश्वरी पारायण चालू असतं आणि त्या ज्ञानेश्वरीचा सप्ताह शेवटच्या दिवशी असतो आणि त्यानंतर दिंडी निघते, गावातून फिरते. त्याचा म्हणजे दहीहंडी हा कार्यक्रम ह्याच्यामध्ये होतो, आपल्या विठ्ठल मंदिराच्या सामने होतो पूर्वपार. अशा पद्धतीनं हा दिंडी सोहळा 200 वर्षापासून चालू आहे.